नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली खाऊ गल्ली या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक चायनीज रेसिपी करत आहोत ज्याचं नाव आहे फ्राईड राईस। त्यासाठी मी इथं हे 3 कप इतके बासमती तांदूळ घेतलेले आहेत। याच्याऐवजी आपण कोलम तांदूळसुद्धा वापरू शकतो। भाज्यांमध्ये 1 वाटी फरसबी, 1 वाटी कोबी, 1 वाटी पातीचा कांदा, 1 वाटी गाजर आणि हे कांद्याच्या पातीला जे छोटे कांदे असतात ते कांदे मी अर्धी वाटी चिरून घेतलेले आहेत। 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा आलं आणि लसूण 1 चमचा आहे। काळी मिरी आपण अर्धा चमचा घेतलेली आहे। 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या आणि 1 चमचा व्हिनेगर। लिंबाचा रसही आपल्याला लागणार आहे। या व्यतिरिक्त आपल्याला चवीनुसार मीठ, साखर आणि तेल सुद्धा लागणार आहे। रेसिपी चालू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर लाल बटनवर प्रेस करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या पदार्थांचे नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। चला तर मग आता रेसिपी चालू करू। सगळ्यात आधी आपल्याला हे तांदूळ आहेत, हे तांदूळ आपण 2-3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचे। धुतल्यानंतर त्याच्यात पाणी घालायचं आणि 15 ते 20 मिनिट असेच आपण भिजवत ठेवायचे। तोपर्यंत आपण तांदूळ शिजवण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवूया। 15-20 मिनिट झालं, तांदूळ भिजलेले आहेत। ह्या तांदळातलं मी आता सगळं पाणी काढून घेतलंय। आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत। तांदूळ शिजवण्यासाठी मी इथं मोठ्या टोपामध्ये 12 वाट्या म्हणजे तांदळाच्या 4 पट एवढं पाणी उकळून घेतलेलं आहे। त्याच्यात आपण मीठ घालतोय। मीठ नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घालायचं, कारण आपण पाणी ओतून काढलं की पाण्याबरोबर बरंच मीठ जातं। मी 1 मोठा चमचा इतकं मीठ घातलंय। त्याच्यात आपण अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा घालतोय। गॅस आपण अजिबात बारीक करायचा नाही, मोठ्याच गॅसवर पाणी सतत उकळत राहिलं पाहिजे। 1 चमचा आपण तेल घालतोय। पाणी आपलं उकळत आहे, तुम्ही बघू शकता। गॅस अजिबात बारीक न करता उकळत्याच पाण्यामध्ये आपण हे भिजवलेले तांदूळ सुद्धा घालायचे। पाणी त्यातलं निथळून काढायचं। तांदूळ पाण्यामध्ये घालून झाल्यानंतर एकदा हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं, म्हणजे तांदूळ खाली चिकटणार नाही। कमीत कमी 7-8 मिनिट तरी हे तांदूळ शिजायला लागतील। गॅस पूर्ण मोठा करूनच तांदूळ शिजवायचे, अजिबात सुद्धा गॅस बारीक करायचा नाही। 5-7 मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता। तांदूळ चांगला फुललेला आहे। हातात घेऊन बघायचा, दाबून बघायचा। आपल्याला ओव्हरकुक नाही करायचा, पण पूर्णपणे शिजवायचा आहे। दाताखाली दाबून बघितला की आपल्याला लगेच समजतं आता हा तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे। आता हा आपण चाळणीत काढून घेऊया। भात आपण चाळणीत काढून घेतलाय। आता याच्यावर आपण थंड पाणी ओतायचं, अगदी नळाखाली धरला तरी चालेल, म्हणजे ह्याची शिजण्याची प्रक्रिया एकदम बंद होऊन जाते थंड पाण्यामुळे। पूर्ण निथळून घ्यायचा एकदम थंड पाणी घातल्यावर। आणि आपण आता ह्याला ताटामध्ये पसरून ठेवूया। थंड पाणी घातल्यानंतर पूर्ण निथळून घ्यायचा आपण भात आणि असं ताटामध्ये पसरून ठेवायचा। थंड पाणी आपण घातलंय त्यामुळे आता अजिबात सुद्धा गरम नाही आहे तो, पण तरीही असा पसरून ठेवला तर तो मोकळा व्हायला मदत होते। शक्य असेल तर थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायचा, त्यामुळे आपला फ्राईड राईस एकदम मोकळा होईल। आपला भात पूर्णपणे थंड झालाय। आता आपण फ्राईड राईस करायला घेतोय। त्यासाठी मी इथं लोखंडी कढई घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही कढई वापरू शकता। गॅस आपण एकदम मोठा करायचा, कढई एकदम आपण चांगली कडक गरम करून घ्यायची। गॅस आपण अजिबात सुद्धा बारीक नाही करायचा। 2-3 चमचे तेल घालायचं। तेल शक्यतो असं कडेकडेने घालायचं, म्हणजे भात सुद्धा चिकटणार नाही।
गॅस आपला मोठाच आहे. तेल तापलंय, त्याच्यात आपण घालतोय कांदा. हा पातीचे छोटे छोटे कांदे आहेत, ते कांदे आहेत. अर्धा मिनिट भाजल्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची. गॅस आपला मोठाच आहे, गॅस अजिबात आपण बारीक करायचा नाही. त्याच्यात घालतोय आपण गाजर. आपल्या आवडीनुसार भाज्या आपण कमी जास्त घेऊ शकतो. कोबी, एक फरसबी, कांद्याची पात थोडी, एक 2 ते 3 मिनिट आपण चांगलं भाजून घ्यायचं. दोन 3 मिनिट भाजल्यानंतर आपण याच्यात घालतोय अर्धा चमचा इतकी काळी मिरी. आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करायचं. आपण थोडं मीठ घालतोय. भाताला आपण ऑलरेडी घातलेलं आहे, हे फक्त भाजी पुरतं मीठ आहे. एक 2-3 चिमूट इतकी आपण साखर घालतोय. एक चमचा सोया सॉस आहे, हा डार्क सोया सॉस आहे. तुम्ही लाईट सोया सॉस सुद्धा घेऊ शकता. एक चमचा चिली सॉस, सॉस घातल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण घालतोय व्हिनेगर 1 चमचा. आता जो आपण भात तयार केलेला आहे तो भात घालूया. दोन 3 मिनिट मी भात चांगला परतवून घेतलेला आहे. तयार झालेला आहे आपला फ्राईड राईस. गरम गरम सर्व करूया. तयार झालेला आहे आपला फ्राईड राईस. मंचुरियन, चायनीज सूप किंवा कोणतीही ग्रेव्ही ह्याच्याबरोबर छान लागतो. तुम्ही नक्की करून पहा. कसा होतोय हे तुम्ही मला तुमच्या कमेंट्सद्वारे अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या पदार्थांचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल. भेटूया पुन्हा नवीन पदार्थासह. तोपर्यंत नमस्कार.